नमस्कार माझ्या मित्र-मैत्रिणींनो. आज आपण बेसनची कुरकुरीत शेव बनवणार आहोत. शेव बनवण्यासाठी लागणारे 1 कप बेसन, 3 चमचे तांदळाचे पीठ, 1.5 चमचा साबुदाण्याचं पीठ, 1 चमचा तिखट, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा जिरा पावडर, पाव चमचा ओवा पावडर, 2 चमचे गरम केलेलं तेल, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेऊन त्याची बारीक पेस्ट करून घेतली. हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. लसूण, मसाला आणि तेल पिठामध्ये चांगलं मिक्स झालंय. थोडं थोडं पाणी घालून सैलसर पीठ भिजवून घेऊया. शेव तांदळाच्या पिठाने कुरकुरीत होते आणि साबुदाण्याच्या पिठाने त्याला टेस्ट खूप छान येते, पण हे ऑप्शनल आहे. खूप चांगलं लूज असं पीठ भिजवून तयार झाले. ही 1 नंबरची जाळी आहे. ही शेव पाडण्यासाठी वापरणार आहे. साच्याला थोडंसं तेल लावून घेऊया म्हणजे पीठ चिकटणार नाही. साच्यामध्ये पीठ घालूया. साच्याला बंद करून घेऊया. अशी बारीक शेव बाहेर येते. मंद आचेवरती तेल गरम करून झाले. ह्यामध्ये तर शेव घालूया. पीठ सैलसर असल्यामुळे लगेचच शेव पडली जाते. तेलाचे बुडबुडे पूर्ण थांबेपर्यंत आपण ह्याला हलवायचं नाही अजिबात. तेलाचे बुडबुडे थांबलेत. आता शेवेला उलटवून घेऊया. खूप सुंदर शेव तयार झाली. दोन्ही बाजूनी खूप कुरकुरीत शेव भाजून तयार झाले. आता टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. अशी शेव बनवून हवाबंद डब्यामध्ये ठेवून 15 ते 20 दिवस आपण याला खाऊ शकतो. शेव खूप कुरकुरीत तयार झाली. शेवेला आपण काढून घेऊया. मी सगळी शेव इथं तयार केली. खूप सुंदर आणि टेस्टी झाली ही शेव. अशी शेव तुम्ही बनवून बघा. कशी बनली याची प्रतिक्रिया मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असली तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्याकडे येईल. आज तुम्ही रेसिपीला बघितल्याबद्दल धन्यवाद.